स्क्रीन दिसते का सर्वांना? हो दिसते. हम्म. नमस्ते माताजी, प्रणाम. हरे कृष्ण, प्रणाम. हरे कृष्ण. दिसते. चालेल. हरे कृष्ण. आपण चालू करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ॐ विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोऽस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. चला, आज आपण ईशोपनिषद चौथा मंत्र बघणार आहोत. श्रील प्रभुपादांनी आपल्याला काय सांगितलंय. मंत्र अध्ययन सुरू करण्या अगोदर आपण श्री श्री राधा गोविंदांना साष्टांग नमस्कार करूया. त्यांचे आशीर्वाद घेऊन ईशोपनिषदचं अध्ययन सुरू करूया. त्याचप्रमाणे कृष्ण कृपा मूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्याला अति सुलभ भाषेत या मंत्रांचे अर्थ लिहून ठेवलेले आहेत, त्यांना सुद्धा आपण दंडवत प्रणाम करूया. नामनिष्ठ प्रभूजी ज्यांनी हा उपक्रम चालू केला आणि प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, त्या दोघांनाही माझा सादर प्रणाम. तर आता हा मंत्र सुरू करण्या अगोदर मी तुम्हाला एक रिकॅप सांगेन, पण तो जरा नंतर सांगते की तो पहिल्यांदा मंत्र मी म्हणते, मग इतरांना कोणाला हा मंत्र वाचायचा असेल तर तुम्ही हात वर करा आणि तुम्ही वाचू शकाल. हरे कृष्ण. अनेजदेकं मनसो जवीयो नैनद्देवा आप्नुवन् पूर्वम् अर्षत् तद्धावतो अन्यान् अत्येति तिष्ठत् तस्मिन् अपो मातरिश्वा दधाति. कोणाला वाचायचंय? सायली माताजी. हो, वाचते, प्रयत्न करते. अनेजद एकम मनसो जवीयो नैनद देव अनुवम अप्नुवम पूर्वम अर्षत् तदधावतो ज्ञान अत्येति तिष्ठत् तस्मिन् अपो मातरिश्वा दधाति. हरे कृष्ण. सुषमा माताजी. हरे कृष्ण माताजी. अनेजदेकं मनसो जवीयो
नैनद्देवा आप्नुवन् पूर्वमर्षत् अन्यानतेति तिष्ठत् अस्मिन्नपो मातरिश्वा ददाति. हरे कृष्ण छान. माताजी. बरं, आणि कोणाला वाचायचंय? मी वाचू? वाचा ना. हा, हरे कृष्ण. अनजदेकं मनसो जवीयो नैनद्देवा आप्नुवन् पूर्वमर्षत् तद्धावतोऽन्यान्यतेति तिष्ठन् अस्मिन्नपो मातरिश्वा ददाति. हरे कृष्ण. बरं, आणि कोणाला वाचायचंय? कोणाला नाही? प्रयत्न करायचे वाचण्याचे, जरी आपल्याला परफेक्ट जमलं नाही तरी. राजेंद्र पाटील प्रभूजी. हो माताजी. माताजी ते आणि व्हर्नॅक्युलर मध्ये पण आहे का? कशात आहे? व्हर्नॅक्युलर मध्ये पण आहे का? हो, पण आता या सगळ्या स्लाइड्स आहेत ना, त्या सगळ्या इंग्लिश मध्ये आहेत. ओके, बर बर. हम्म. हे उच्चार आहे, ठीक आहे. ओके. वाचा. अनेजदेकं मनसो जवीयो नैनद्देवा आप्नुवन् पूर्वमर्षत् तद्धावतो अन्यान्येति तिष्ठतस्मिन्नपो मातरिश्वा ददाति. एवढं काय जमलं आणि नाही. आणि कोणाला वाचायचंय? हरे कृष्ण माताजी. हा, वाचा. अनेजदेकं मनसो जवीयो नैनद्देवा आप्नुवन् पूर्वमर्षत् तद्भावतो ज्ञाननियततिष्ठत् तस्मिन्नपो मातरिश्वा ददाति. हरे छान कृष्ण. छान छान. बरं, आणि कोणाला? मी प्रयत्न करू का? करा ना. हरे कृष्ण. अनेज एकं मनसो जवीयो नैनद्देवा आप्नुवन् पूर्वम् अर्षत् तद्धावतो ज्ञान अत्येति तिष्ठत् तस्मिन् अपो मातरिश्वा ददाति. छान. बरं, आणि कोणाला वाचायचंय? बरं, चालेल. आता आपण चालू करूया. याचा अनुवाद कोण वाचतंय? कोणाकडे पुस्तक आहे? राजेंद्र पाटील प्रभूजी. हो, वाचा. भाषांतर शिला प्रभुपाद की जय. भगवंत जरी आपल्या धामात स्थित असले तरी ते मनापेक्षा अधिक वेगवान आहेत व इतर सर्वांना ते धावताना मागे टाकू शकतात. शक्तिशाली देवता ही त्यांच्याजवळ येऊ शकत नाही. ते जरी एका जागी स्थित असले तरी वायू व पाण्याचा पुरवठा करणाऱ्यांवर त्यांचे नियंत्रण असते. भगवंत सर्वश्रेष्ठ आहेत. हरे कृष्ण. म्हणजे आता आपण हा मंत्र म्हटला आणि याचा अनुवाद काय आहे तो बघितला. आता एक मिनिट. आता आपण जे पहिले 3 मंत्र शिकलो त्या 3 मंत्रामध्ये जर मला एका वाक्यात सांगायचं असेल तर आपण काय शिकलो की आपण ईश्वराने जे काही नियम केलेले आहेत त्या नियमात आपण राहिलो किंवा आपण जसं म्हणतो लिव्हिंग इन हार्मनी, म्हणजे जसं निसर्ग आहे तर निसर्गाचा आपल्या स्वार्थासाठी त्याचा वापर न करता निसर्गाचे नियम जेव्हा आपण पाळतो आणि व्यवस्थित राहतो तेव्हा कसं आयुष्य पण छान असतं. पण इकडे तेच 1 ते 3 मंत्रात सांगितलंय की जेव्हा ईश्वराने जे तुम्हाला नियम केलेले आहेत, तुम्हाला जो कोटा दिलेला आहे त्याच्यामध्ये नियमबद्ध तुम्ही जर राहिला तर तुमची हळूहळू प्रगती होऊ शकेल. आणि जर तुम्ही तसं केलं नाही, म्हणजे जर आपण त्या नियमांचं उल्लंघन केलं
तर काय होतं की तिसऱ्या मंत्रात सांगितलं त्याप्रमाणे आपली अधोगती होते आणि आपण खालच्या योनींमध्ये म्हणजे वृक्ष योनी किंवा प्राण्यांच्या योनीमध्ये आपण जन्म घेतो. आता समजा जर ईश्वराने दिलेल्या नियमांनुसार आपल्याला आपलं आयुष्य जगायचं असेल तर पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला समजलं पाहिजे की ईश्वर कोण आहे. ईश्वराला आपण कसं जाणू शकतो. हा, तर आता हे 1 ते 3 मंत्र मी तुम्हाला सांगितलं की काय या मंत्रामध्ये दिलेलं आहे की आपल्याला ईश्वराने दिलेल्या नियमांचं पालन केलं पाहिजे. आता हे जे चौथा आणि 5वा मंत्र 4 ते 8 खरं म्हटलं तर, पण चौथा आणि 5वा असं मी तुम्हाला क्लब करून सांगते की त्यात आपल्याला काय समजतं की ईश्वराचं जे तत्व आहे अचिंत्य भेदाभेद तत्व, ईश्वर कसा आहे आणि तो कोण आहे आणि त्याच्याबद्दल आपण जाणू शकतो. पण ते जे आपण जाणणार आहोत ते आपल्या चिंतनाच्या पलीकडे आहे. म्हणजे आपल्या नॉर्मल इंटेलिजन्सनी ईश्वर कोण आहे हे आपण जाणू शकत नाही. तर चौथा आणि 5वा जो मंत्र आहे त्याच्यामध्ये ईश्वरांच्या गुणांचं वर्णन केलेलं आहे आणि ते जे गुण आहेत ते आपल्याला कॉन्ट्राडिक्टरी वाटतात. हा, म्हणजे ते एकीकडे एक म्हटलेलं आहे आणि दुसरीकडे एकदम विपरीत सांगितलेलं आहे. म्हणजे जे आत्ता सांगितलंय एका श्लोकामध्ये तेच पुढची जी लाईन आहे ती पूर्ण विपरीत आहे. तर हे जे आहे अचिंत्य भेदाभेद तत्व हे आपण भगवद्गीतेमध्ये सुद्धा शिकलो आहे. तर कोण सांगेल मला, तुमच्या लक्षात आहे का अध्याय किंवा श्लोक की आपण हे अचिंत्य भेदाभेद तत्व म्हणजे काय? कोण सांगेल? अचिंत्य भेदाभेद तत्व किंवा सोप्या शब्दात तुम्हाला विचारायचं असेल तर भगवद्गीतेमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी कॉन्ट्रडिक्शन्स आहेत. तर ते कोणते, तुम्हाला एखादं तरी असं कॉन्ट्रडिक्शन किंवा कृष्णाने जी विपरीत विधाने केलेली आहेत ती लक्षात आहेत का? हरे कृष्ण माताजी. हा, बोला. अध्याय 9 मध्ये हम्म, अचिंत्य भेदाभेद तत्व आहे. बरोबर आहे. मया तत्मिदं सर्वं हा, जगद्विमूर्तिना मत्स्थानी सर्वभूतानि न चाहं तेष्वस्थितः. बरोबर. आणि 8.4 to 8.6. बरं, काय आहे त्याच्यामध्ये? त्याच्यामध्ये नाही, 8.4 नाही. त्याच्यामध्ये त्यांनी हे दिलंय की प्रकृती जी आहे ती निरंतर परिवर्तनशील असते किंवा अंतकालच्या माम एव. हे 9.4 तुम्ही एकदम बरोबर सांगितलं. मग 9.5 सुद्धा आहे. न च मत्स्थानी भूतानी पश्य मे योगम ऐश्वरम, की हो हो मी हो या सर्व सृष्ट हो पदार्थ माझ्यामध्ये स्थित नाहीत. जरी मी सर्व जीवांचा पालन पोषण करता आणि सर्व व्यापी मी आहे तरी सुद्धा मी या व्यक्त सृष्टीचा अंश नाही. म्हणजे एकाच श्लोकामध्ये 2 विपरीत विधाने आहेत. त्याचप्रमाणे 13वा अध्याय 14 आणि 15 कोण अनुवाद वाचणार आहे? माताजी सॉरी 8.4 to 6 नाहीये, 9.4 to 6 हा, होत. बरोबर. आणि 13.14 आणि 15 यामध्ये सुद्धा अचिंत्य भेदाभेद तत्व आहे. तर त्याचा अनुवाद कोण वाचतंय भगवद्गीतेमधून?
मी वाचू? हा, वाचा. एक मिनिट, मी फक्त उघडते माझ्याकडचं. आणि जेव्हाही तुम्ही आता ईशोपनिषदचा अभ्यास करता किंवा पुढे तुम्ही भागवतमचा कराल, तुमच्या एका बाजूला भगवद्गीता ही हवीच. तुम्ही कुठला अध्याय म्हणलात? 13 अध्याय आणि 14वा आणि 15वा श्लोक याचा फक्त अनुवाद वाचायचा आहे. ओके, ठीक आहे, एक मिनिट. एक वाचेल माताजी, त्या माताजी एक वाचतील, मी एक वाचेल. नाही, मंजिरी माताजी वाचा. हा, वाचते. 13 आणि 14 ना? हा, 13.14 आणि 13.15. अच्छा, ओके. हरे कृष्ण. श्लोक नाही वाचायचा ना? नाही, अनुवाद. श्लोक 14. सर्वत्र त्यांचे हात, पाय, नेत्र, मस्तके, मुखे आणि कान आहेत. या प्रकारे परमात्मा सर्व व्यापून आहे. तेच ना? हा, बरोबर आहे. मग खाली तात्पर्याने वाचायचं ना? नाही. हा. आणि 15वा जो आहे तो, एक मिनिट, माझा 15वा. हा, परमात्मा हा सर्व इंद्रियांचे मूळ उगमस्थान आहे, पण तरीही तो इंद्रिय रहित आहे. तो सर्व जीवांचा पालनकर्ता असला तरी अनासक्तच आहे. तो प्राकृतिक गुणांच्या पलीकडे आहे आणि त्याचबरोबर सर्व प्राकृतिक गुणांचा स्वामीही आहे. हरे कृष्ण. म्हणजे याप्रमाणे भगवद्गीतेत आपल्याला जे सांगितलेलं आहे की श्री कृष्णांना हजारो हात पाय आहेत, पण तरी पुढे काय म्हटलंय की ते इंद्रिय रहित आहेत असं त्यांनी सांगितलंय, आणि तरी पण ते इंद्रियांच्या उगमस्थानी आहेत. तर हेच अचिंत्य भेदाभेद तत्व हे आपल्याला 4थ्या आणि 5व्या मंत्रामध्ये दिसतं. आणि हे जे हा जो सेकंड सेक्शन आपण म्हणू शकतो ईशोपनिषदचा, मंत्र 4 ते 8 यामध्ये जो महाभागवत आहे त्याची जी त्याचा जो दृष्टिकोन आहे किंवा त्याची जी स्पिरिच्युअल व्हिजन आहे ती आपल्याला या 4 मंत्र ते 8व्या मंत्रापर्यंत दिसून येते. तर हे आता मी तुम्हाला थोडस सांगितलं की आपण 4था मंत्र जो अभ्यास करतोय की त्याच्याबद्दल काय सांगितलेलं आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं की आपल्या नॉर्मल इंटेलिजन्सनी आपण कृष्णाला जाणू शकत नाही, म्हणून आपल्याला ही जी विधाने आहेत ती असं वाटतं ही विपरीत कशी काय आहेत, हे कृष्ण इकडे असं बोलतायत मग इकडे परत ते असं का बोलतायत, कारण आपल्या इंटेलिजन्सनी आपण त्यांना ओळखू शकत नाही. तर आता इकडे बघा, अनेजद एकम हे शब्द जे आहेत, तर या शब्दाने आपल्याला काय समजतं की श्रीकृष्ण जे आहेत ते एकाच ठिकाणी स्थित आहेत, म्हणजे फिक्स्ड इन वन प्लेस, याचा अर्थ अनेजद एकम. मग दुसरे जे 2 शब्द आहे मनसो जवियो, म्हणजे आता इकडे पहिल्यांदा त्यांनी सांगितलंय अनेजद एकम म्हणजे ते एकाच ठिकाणी स्थित आहेत किंवा फिक्स्ड इन वन प्लेस. आणि मनसो जवियो म्हणजे काय आहे की ज्यांचा वेग मनापेक्षाही जास्त आहे, स्विफ्टर दॅन द माइंड, मनापेक्षाही जे जोरात धावतात असं. मग नैनद देवा आपनुवन पूर्वम अर्षद, म्हणजे कुठलेही देवता त्यांच्यापर्यंत पोचू शकत नाही किंवा त्यांना अप्रोच करू शकत नाही, ते इतके लांब आहेत. तद धावतो अन्यान अत्येती तिष्ठत, म्हणजे जेव्हा जे सूर आहेत ते त्यांच्या पाठीमागे धावतात
तेव्हा जे परम सत्य आहे इकडे त्यांनी कृष्ण असं नाही म्हटलंय, पण परम सत्य अशा नावानी या श्लोकामध्ये आपण त्या कृष्णाला संबोधतो. तर जेव्हा लोक त्यांच्या मागे धावतात, सूर त्यांच्या पाठीमागे धावतात, तर तेव्हा त्या परम सत्याचा वेग इतका फास्ट असतो किंवा इतके ते वेगाने धावतात की ते सर्वांना पाठी सोडतात. आणि मग तस्मिन अपो मातरिश्वा दधाती, म्हणजे की जे या जगामध्ये, या भौतिक जगामध्ये आपल्याला पाणी पुरवतात किंवा वायू देतात किंवा म्हणजे जे देवता पाऊस देतात, म्हणजे आपण इंद्र म्हणूया, किंवा मरुत देवता जी आहे, त्याच्यामुळे आपल्याला इकडे हवा आहे किंवा इकडे प्राणवायू आहे. तर हे जे आहेत इकडे त्यांनी वायू आणि पाणी असं म्हटलंय, कारण हे जीवनाला खूप काय म्हणतात तसं जीवित राहण्यासाठी या दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. तर हे जे मास्टर्स आहेत किंवा हे जे ह्या ज्या देवता आहेत ज्या आपल्याला जल आणि हवा देतात, यांचे सुद्धा स्वामी जे आहेत ते श्रीकृष्ण आहेत. तर इकडे बघा, तुम्हाला जे विपरीत गोष्टी तुम्हाला दिसत आहेत ते म्हणजे काय, की ते एकाच ठिकाणी स्थित आहेत. कुठे स्थित आहेत? गोलोक वृंदावनात. पण तरी इकडे त्यांचा वेग आहे तो कॅल्क्युलेट केलेला आहे. त्यांचा वेग कसा आहे? मनापेक्षा सुद्धा ते वेगवान आहेत. आणि परत इकडे त्यांची तुलना केलेली आहे की कोणीही ते जेव्हा धावतात तेव्हा त्यांची जी गती आहे त्या गतीने कोणीच धावू शकत नाही आणि जे सूर आहे ते त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. तर आता हे बघितल्यावर आपल्याला असं वाटतं की कृष्ण किंवा ते परम सत्य जे आहे ते जोरात धावतंय, त्यांच्या पाठीमागे सूर धावताय. तर याचा अर्थ म्हणजे असा लिटरल अर्थ घ्यायचा नाहीये. याचा अर्थ काय आहे की जे सूर आहेत ते देखील त्या परम सत्याला जाणू शकत नाही, याचा अर्थ असा घ्यायचा आहे. तर इकडे जे परम सत्याची जे गुण सांगितलेले आहेत किंवा त्याचं जे डिस्क्रिप्शन दिलेलं आहे ते अगदी गुह्य शब्दात, अगदी मिस्टिरियस वेनी त्यांनी सांगितलेलं आहे की परम सत्य काय आहे. मग आपल्याला एक समजतं की परम सत्य जे आहे ते आपण स्पेक्युलेशननी म्हणजे तर्क वितर्काने आपण त्या परम सत्याला जाणू शकत नाही. पण परम सत्य आपण कधी जाणू शकतो? जेव्हा तेच परम सत्य आपल्याला आपल्या समोर येऊन आपल्याला साक्षात्कार देतं, तेव्हाच आपण समजू शकतो की हे परम सत्य म्हणजे काय आहे. तर इकडे या श्लोकामध्ये आपल्याला आणि एक गोष्ट समजते की श्रीकृष्ण जे आहेत ते निराकार नाही आहेत, निर्विशेष नाही आहेत. तर ते सुद्धा आपल्यासारखे आहेत, कारण इकडे त्यांच्या गुणांचं वर्णन केलेलं आहे. कोणते आहेत त्यांचे गुण इकडे? की ते धावतात, मनापेक्षा सुद्धा ते वेगवान आहेत. आणि ते जे सूर आहेत, एक मिनिट हा, काय पाहिजे, बरं थांब जरा अर्धा तास मग मी येते. तर हे जे सूर आहेत ते सुद्धा त्यांचा जो वेग आहे त्यांच्याबरोबर ते मॅच करू शकत नाही, म्हणजे इकडे कंपॅरिझन केलेली आहे. आता तुम्ही मला सांगा की समजा जर देव आपण म्हणून निराकार आहे, देव एक नाद आहे, देव एक शक्ती आहे असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा अशा शक्तीची किंवा एनर्जीची आपण कंपॅरिझन करू शकतो का? नाही.
बरं. सगळेजण हे ऍग्री करतात की आपण जे श्रीकृष्णाला समजा जर आपण म्हटलो की ती एक शक्ती आहे किंवा एक एनर्जी आहे किंवा व्हायब्रेशन आहे, तर आपण अशा व्हायब्रेशनची कोणाबरोबरही तुलना करू शकत नाही. तर इकडे या श्लोकामध्ये आपल्याला आणि एक गोष्ट समजते की श्रीकृष्ण निराकार निर्विशेष नाही आहेत आणि आपल्याला जर श्रीकृष्णांना जाणायचंय तर त्यांच्याच कृपेने जेव्हा आपल्याला साक्षात्कार होतो तेव्हा आपण त्यांना जाणू शकतो. आणि इकडे पुढे आपल्याला श्रील प्रभुपादांनी तात्पर्यामध्ये सांगितलंय की श्रीकृष्ण आणि त्याच्या शक्त्यांबद्दल त्यांनी सांगितलंय की श्रीकृष्ण आणि त्यांची शक्ती ही अभिन्न आहे आणि तरी सुद्धा भिन्न आहे. तर आता हे जे आता मी म्हणते की श्रीकृष्णाची शक्ती त्यांच्यापासून भिन्न आहे आणि तरीही अभिन्न आहे. तर जेव्हा मी असं म्हणते तेव्हा एक लक्षात घ्या की ते जे परम सत्य आहे ते इनफायनाईट आहे, अनलिमिटेड आहे. पण आपण कसे आहोत? आपण लिमिटेड आहोत. तर आपल्याला जर ते परम सत्य कोण आहे हे जाणायचं आहे तर आपल्या लिमिटेड इंटेलिजन्सनी किंवा आपल्या इंद्रियांना सुद्धा लिमिट्स आहेत, त्यांनी आपण जाणू शकत नाही. आणि जेव्हा श्री कृष्णांच्या कृपेने आपल्याला त्यांचा साक्षात्कार होतो तेव्हाच आपण त्यांना जाणू शकतो. मग असा साक्षात्कार होण्यासाठी, अशी कृपा आपल्यावर होण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे? मग तेही श्रील प्रभुपादनी तात्पर्यामध्ये सांगितलेलं आहे की आपल्याला दिलेला जो रोल आहे तो आपण व्यवस्थित करायचा आहे. की आपल्याला एक रोल दिलेला आहे, आपला रोल आपण केला की श्रीकृष्ण आपल्याला समज देतात आणि मग आपल्याला त्यांचा साक्षात्कार होतो. तर आता 10.10 बहुतेक त्या श्लोकामध्ये चतुर्श्लोकी भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे ना की श्रीकृष्ण आपल्या हृदयातला अंधकार मिटवतात. काय बरं तो श्लोक? 10. आणि बुद्धी योगम. बरं, अनुवाद कोण वाचेल? 10.10 तेषां सतत युक्तानां भजतां प्रीतिपूर्वकम. कोण वाचेल? मी वाचू माताजी. हा, वाचा माताजी, एक सेकंड. अनुवाद. जे प्रेमाने सतत माझी सेवा करण्यात युक्त असतात त्यांना मी असे ज्ञान देतो ज्यामुळे ते मला येऊन पोचतील. म्हणजे इकडे श्रीकृष्ण काय करतायत की श्रीकृष्ण हे इनफायनाईट आहे, अनलिमिटेड आहेत, आपण लिमिटेड आहोत. मग त्यांना समजण्यासाठी त्यांचीच कृपा झाली पाहिजे. त्यांची कृपा होण्यासाठी आपल्याला काय करायचंय? आपला रोल व्यवस्थित जो आहे तो रोल व्यवस्थित करायचा आहे आणि मग श्रीकृष्णच आपल्याला समज देतात जेणेकरून आपण त्यांना जाणू शकतो. मग आपला रोल आपण करायचा आहे म्हणजे काय करायचंय की प्रेममय भक्ती सेवा करायची आहे. आता आपल्याला जे परम सत्य आहे तर्क वितर्काने आपण त्यांना जाणू शकतो का? नाही. कारण तर्क म्हणजे कसं आहे, त्याच्यामध्ये कुठली सर्टन्टी नसते. आता समजा जर मी आता या खोलीत बसलेले आणि बाहेरून खूप जोरात आवाज आला तर मी जर खोलीतच बसले की कदाचित एक ऍक्सिडेंट झाला असेल किंवा एक झाड पडलं असेल किंवा बिल्डिंग कोसळली असेल, असे मी तर्क जर करत बसले तर कदाचित किंवा मोस्ट प्रॉबेबली मी करेक्ट कन्क्ल्युजन पर्यंत पोहोचू शकणार नाहीये. तर यासाठी तर्क वितर्क न करता आपण आपल्या गुरुनी जे सांगितलेलं आहे
त्या मार्गावर चालायचंय. आता जे बघा मुस्लिम्स किंवा म्हणजे अब्राहमिक रिलिजन्स आपण म्हणतो ना, म्हणजे त्याच्यामध्ये ज्यू लोक पण आहेत, तर त्यांच्यामध्ये त्या परम सत्याचं कुठलंच पॉझिटिव्ह ज्ञान दिलेलं नाहीये किंवा कुठलं आपण म्हणूया पॉझिटिव्ह डिस्क्रिप्शन दिलेलं नाहीये की ते परम सत्य कसं आहे, कसं दिसतं, असं नाही. म्हणजे इकडे आपल्या या सनातन धर्मामध्ये सगळं जे डिस्क्रिप्शन आहे, म्हणजे मुखारविंदापासून ते कमल चरणापर्यंत सगळं अगदी इत्थंभूत दिलेलं आहे की त्याचे डोळे कसे आहेत, त्याचा रंग कसा आहे, त्याचे ओठ कसे आहेत, तो कानामध्ये कोणती कुंडले घालतो, सगळं अगदी पूर्ण डिस्क्रिप्शन दिलेलं आहे. पण हे जे एब्राहमिक रिलिजन्स आहेत त्याच्यामध्ये काय म्हणतात, जर तुम्ही त्यांना म्हटलं की तुम्ही ज्याला परमसत्य मानता त्यांच्याबद्दल काहीच पॉझिटिव्ह डिस्क्रिप्शन दिलेलं नाहीये. असं का? तर ते म्हणतात की गॉड इज सो ग्रेट दॅट वी कॅनॉट नो हिम बिकॉज वी आर फायनाईट, देअरफॉर वी विल नेव्हर नो द इनफायनाईट. हा, म्हणजे ते काय म्हणतात की देव इतका मोठा आहे की आणि आपण त्याच्या समोर इतके लिमिटेड आहोत की आपण त्याला जाणूच शकत नाही. तर हे बरोबर आहे, पण त्याच्या पुढे आपण असं म्हणतो की आपण देवाला का, आपण आपल्या प्रयत्नांनी स्वप्रयत्नांनी देवाला जाणू शकत नाही, पण त्याच्या इच्छेने त्याच्या कृपेने मात्र आपण त्याला पूर्णतः जाणू शकतो. तर आता इकडे सांगितलंय की परम सत्य म्हणजे त्याचा वेग कसा आहे किंवा आपल्याला अचिंत्य भेदावेग तत्व 9.4 भगवद्गीता, 9.5 भगवद्गीता मध्ये श्रीकृष्ण सांगतायत मी सर्वत्र स्थित आहे, मी सर्वव्यापी आहे. हा, आणि सर्वव्यापी आहे आणि श्रीकृष्णाने सांगितलंय की हे जे जग आहे, भौतिक जग आहे, ती जरी माया चालवते तरी मायेचाही अधिष्ठाता मी आहे. मग जर असं असेल तर कृष्ण काहीही करू शकतो. काहीही करू शकतो म्हणजे जे लिमिटेड आहेत किंवा आपण जे फायनाईट आहोत त्यांना तो ती समज देऊ शकतो ज्यानी ते परम सत्याला पूर्णतः जाणू शकतात. तर अशा तऱ्हेने जो हा श्लोक आहे यात आपल्याला या गोष्टी समजतात. तर आता इकडे बघा त्यांनी एक स्लाइड दाखवलेली आहे. बरं, इकडे श्रीकृष्णाने सांगितलंय की ईशोपनिषद मध्ये सांगितलंय की कृष्ण एका जागी स्थिर आहे, पण तरीही तो मनापेक्षाही त्याचा वेग खूप जास्त आहे. आणि जे मोठमोठे सूर आहेत ते सुद्धा त्याच्यापर्यंत पोचू शकत नाही. तर हे जेव्हा तुम्ही वाचता तेव्हा भगवद्गीतेतला कोणता श्लोक तुम्हाला लक्षात येतो? तुम्हाला कुठला तरी एखादा श्लोक लक्षात आला पाहिजे वाचता वाचताच. लक्षात येतोय की नाही? आता लेवल 3 आहे तुमची. बरं, मी सांगते 10.2. कोण वाचू शकता का त्याचा अनुवाद? 10.2. वाचू का माताजी? वाचा नंदा माताजी. हरे कृष्ण माताजी. एक सेकंड. 10.10.2 ना माताजी? 10.2. ओके ओके. फक्त अनुवाद वाचायचा. हरे कृष्ण माताजी. माझी उत्पत्ती किंवा ऐश्वर्य देवतांना कळत नाही, तसेच महर्षींनाही कळत नाही.
कारण सर्व प्रकारे देवतांचे आणि महर्षींचेही मूळ मीच आहे. म्हणजे इकडे श्रीकृष्ण वेगळ्या तऱ्हेने काय सांगतायत की देवता हे तुम्हाला वाटत असतील ते खूप मोठे आहेत, ते पाऊस देतात, सूर्यप्रकाश देतात, हवा देतात, पण त्यांचा सुद्धा मालक मी आहे. आणि हे देव देवता सुद्धा मला माझ्यापर्यंत पोचू शकत नाही. म्हणजे हे या श्लोकामध्ये आपल्याला सांगितलंय की मी सर्वांचा उगम आहे, त्या देवदेवतांपेक्षा सुद्धा मी वेगवान आहे. आणि मग ते सांगण्यासाठी एक चैतन्य चरितामृतामध्ये ही एक लीला आहे की एकदा ब्रह्मदेवांना असं वाटतं की मी जरा कृष्णाला जाऊन भेटतो. कृष्ण द्वारकेत आहेत तर मी जाऊन त्यांना भेटतो. मग ते ब्रह्मदेव जातात श्रीकृष्णांपाशी, आणि बाहेर महालाच्या बाहेर जो वॉचमन असतो तो त्यांना विचारतो की कोण तुम्ही. मग ब्रह्माला वाटलं अरे या माणसाला माहित नाही, मी तर ब्रह्मदेव आहे, मी सृष्टीकर्ता आहे, मी ही सृष्टी उत्पन्न केलेली आहे. मग तो म्हणतो की माहित नाही का मी ब्रह्म आहे. मग तो जो वॉचमन असतो तो विचारतो की तुम्ही ब्रह्मा आहात, कुठल्या ब्रह्मांडातले तुम्ही ब्रह्मा आहात, तुमचं जरा मला आणि माहिती सांगा. तर हा ब्रह्म म्हणतो नाही नाही तू जा आणि श्रीकृष्णांना सांग की ब्रह्मदेव आलेले आहेत तुम्हाला भेटायला. मग हा जो वॉचमन आहे हा श्रीकृष्णांपर्यंत जाऊन सांगतो की असा असा ब्रह्म आलाय. मग श्रीकृष्ण म्हणतात की बरं कोणता हा ब्रह्म आहे, कुठून आलाय. आणि परत हा वॉचमन जाऊन याला ब्रह्मदेवाला सांगतो की कुठून आलात तुम्ही, कोणते ब्रह्म आहात म्हणून. आणि मग त्याला जायला सांगतो की जा तुम्ही. मग तिकडे गेल्यावर ब्रह्मदेव बघतो की तिकडे अनेक ब्रह्म आलेले आहेत. काही आता आपल्या ब्रह्माची जी तोंड आहेत किंवा जी मुख आहेत ती फक्त 4 मुख आहेत, पण तिकडे 8 मुखांवाले ब्रह्म होते, 10 मुखांवाले ब्रह्म होते, 100 मुखांचे होते, 1000 मुखांचे होते, लाख मुखांचे ब्रह्म होते. आणि हे सगळे ब्रह्म जे आले होते ते श्री कृष्णांना दंडवत प्रणाम करत होते. आणि दंडवत प्रणाम करताना त्यांच्या डोक्यावरची जी मुकुटे होती ती तर एकमेकांना घासत होती. आणि जमिनीवर सुद्धा जेव्हा ते त्यांचं शिर टेकवत होते तेव्हा ती मुकुट सुद्धा जमिनीला टेकवली जात असताना त्याचा आवाज येत होता. आणि इतका आवाज येत होता म्हणजे डेफनिंग साऊंड असा आवाज येत होता. आणि इतके ब्रह्म होते. मग हे बघून ब्रह्माला समजलं की आपण किती किती छोटे आहोत, किती छोटे आहोत. आणि असं म्हणजे ही या स्लाइडमध्ये आपल्याला असं समजतं की जे सूर आहेत किंवा आता ब्रह्मदेव ज्यांनी सृष्टी निर्माण केली आहे तेच त्यांना सुद्धा अजून कृष्ण कोण आहेत हे समजलेलं नाहीये. तर आता बघा हे विपरीत गोष्ट ही सांगितले. कृष्ण कसा आहे, एकाच जागी स्थित आहे, फिक्स्ड आहे, पण परत त्याचा वेग किती आहे हे सांगितलंय. मनापेक्षा सुद्धा कृष्ण वेगवान आहे. आता तो इथे एका ठिकाणी जरी फिक्स्ड असतील श्रीकृष्ण तरी त्या एका जागी फिक्स्ड राहून सुद्धा ते काय कंट्रोल करतायत, हवा म्हणजे जी नेहमी वाहत असते ती, आणि पाऊस जो सर्वत्र पडतो. म्हणजे एका ठिकाणी फिक्स्ड राहून सुद्धा की किंवा नॉन मुव्हिंग कृष्ण काय करतायत, कंट्रोल करतायत व्हॉट एव्हर इज मुव्हिंग.
किंवा जे सर्वव्यापी आहे ते एका ठिकाणीच राहून कंट्रोल करतात. तर ही दोन जी आहेत या विपरीत गोष्टी ज्या आहेत त्या एकाच श्लोकात आलेल्या आहेत. तर आता इकडे परत आपल्याला समजतं की श्रीकृष्ण हे एक व्यक्ती आहेत, हे निराकार नाही आहेत. कारण जर त्यांनी कृष्ण निराकार असते तर त्यांच्या वैयक्तिक जे फीचर्स आहेत की ते चालत नाही, ते फिक्स्ड आहेत, किंवा त्यांचा वेग जो आहे तो किती आहे, किंवा ते कंट्रोल करतात पावसाला आणि हवेला, तर हे त्यांनी सांगितले नसते. त्यांचे जे पर्सनल फीचर्स आहेत ते आपल्याला या श्लोकामध्ये दिसून येतात, जेणेकरून आपण म्हणू शकतो की ते निराकार नाहीये. मग आता इकडे मी तुम्हाला सांगितलं की कृष्ण आणि त्यांच्या ज्या शक्त्या आहेत त्या कशा आहेत, भिन्न आहेत असंही म्हटलं, आणि मी असंही म्हटलं की त्या अभिन्न आहेत. तर हे जे इकडे आपल्याला श्रील प्रभुपाद जी एक तुलना देतात ती म्हणजे विष्णू पुराणातून जे त्यांनी अग्नीबद्दल दिलेला आहे की अग्नी जी आहे, आता एक खोली आहे त्यात अंधार आहे आणि तिकडे आपण एक पंटी लावली, तर ही जी पंटी आहे याचा जो प्रकाश आहे हा सर्वत्र खोलीभर पसरतो. म्हणजे जेव्हा अग्नी आपण पेटवतो तेव्हा अग्नीच्या ज्या शक्त्या आहेत त्या आपण म्हणूया प्रकाश आणि उष्णता, ही सर्वत्र पसरते. तर प्रकाश आणि उष्णता या ज्या शक्त्या आहेत एका तऱ्हेने ते अग्नीपेक्षा भिन्न आहेत. म्हणजे प्रकाश जो आहे तो आपण आपल्या डोळ्यांनी जाणू शकतो, की जेव्हा उजेड आहे आपण म्हणतो आता दिवस आहे, की आपण आपल्या डोळ्यांनी जाणू शकतो. आणि जी उष्णता आहे ती आपण आपल्या त्वचेने जाणू शकतो. पण या दोन शक्त्या बघा भिन्न आहेत, पण तरीही जी अग्नी आहे, जी उष्णता आहे आणि जो प्रकाश आहे हे एक कम्प्लीट युनिट आहे. त्यांना आपण सेपरेट करू शकतो का? चल आता अग्नी ही प्रकाश इकडे वेगळीकडे आणि उष्णता आणि तिसरीकडे, असं आपण त्यांना डिवाइड करू शकतो का? सांगा बरं मला. नाही, आपण डिवाइड करू शकत नाही. ते एक कम्प्लीट युनिट आहे. त्याचप्रमाणे श्रीकृष्णाच्या सुद्धा अनेक शक्त्या आहेत, जे आता आपण पुढे बघूया. त्यापैकी दोन मुख्य शक्त्या ज्या आहेत आपण म्हणूया, एक मटेरियल एनर्जी आणि एक स्पिरिच्युअल एनर्जी. तर आपण असं सेपरेशन करू शकत नाही कृष्णाच्या शक्त्यांमध्ये. आता या ज्या शक्त्या आहेत, आता मटेरियल एनर्जी किंवा जी माया आहे ती सुद्धा आपल्याला सारखी कोणाची आठवण करून द्यायचा प्रयत्न करते, कृष्णाचा, की तुम्ही विस्मरणात राहू नका. तुम्ही जर कृष्णाच्या विस्मरणात राहिला तर मात्र मी तुम्हाला 3 तापांनी त्रास देईन. आणि ते 3 त्रिताप जे आहेत ते तुम्हाला माहिती आहेत कोणते आहेत ते. कोण सांगेल? आदिदैविक, बरोबर. आधी भौतिक, आधी दैविक आणि आध्यात्मिक. हो. आध्यात्मिक. तर आपल्याला ही जी मटेरियल एनर्जी आहे, भौतिक शक्ती जी आहे श्रीकृष्णांची, आपण माया म्हणून, आपल्याला काय सांगते की तुम्ही कृष्णाच्या विस्मरणात राहू नका. तुम्हाला विस्मरणात राहिला तर तुम्हाला कधीच आनंद मिळणार नाही. आता कृष्ण हा अनलिमिटेड आहे आणि त्याच्या शक्त्या सुद्धा अनलिमिटेड आहेत. त्याच्या 3 शक्त्या आहेत. एक म्हणजे जी आपण तटस्थ शक्ती म्हणतो, की या तटस्थ शक्तीमध्ये कोण आहेत?
सर्व सूर आहेत आणि सर्व जीवात्मे आहे. जीवात्मे म्हणजे जे मानव आहेत किंवा मनुष्य आहेत ते याच्यामध्ये धरलेले अगदी प्राणी वृक्ष हे जरी सजीव असले त्यांना याच्यामध्ये तसं धरलेलं नाहीये. कारण मानव किंवा सूर जे आहेत ते आपलं जे आयुष्य आहे त्यांच्या इच्छेनुसार ते आयुष्य इदर कृष्णाकडे घेऊन जाऊ शकतात किंवा मायेकडे. हा चॉईस आपल्याला दिलेला आहे, तुम्हाला काय हवंय. आणि मग श्रीकृष्णाची जी दुसरी शक्ती आहे ही अंतरंगा शक्ती. अंतरंगा शक्ती जी आहे तिचं जे एक्सपान्शन होतं किंवा तिचा विस्तार जो होतो तो आध्यात्मिक जगात होतो. म्हणजे जिकडे वैकुंठ प्लॅनेट्स आहेत, गोलोक वृंदावन आहे, ज्या गोलोक वृंदावनात किंवा वैकुंठ लोकामध्ये अनेक मुक्त झालेले जीवात्मे किंवा आपण म्हणूया श्रीकृष्णांचे शुद्ध भक्त, नारायणाचे शुद्ध भक्त वास करतात आणि सदैव कृष्णाचे किंवा नारायणाचे गुणगान करतात आणि त्यांची सेवा करतात. याच्यात ही लोक व्यस्त असतात. ही कृष्णाची अंतरंगा शक्ती झाली. ल्हादिनी शक्ती, संवित आणि संदिनी. म्हणजे ज्याप्रमाणे जी बहिरंगा शक्ती आहे ती बहिरंगा शक्तीचा जो विस्तार होतो तो या भौतिक जगामध्ये होतो. आणि ही जी बहिरंगा शक्ती आहे ही सुद्धा तीन प्रकाराची असते. म्हणजे 3 गुणांनी ती तिचं कार्य करत असते. 3 गुण कोणते तुम्हाला माहिती आहेत, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण. हा, तर त्याचप्रमाणे जी अंतरंगा शक्ती आहे ही पण ल्हादिनी, संवित आणि संधिनी शक्ती असते. म्हणजे ज्यानी आपल्याला सदैव श्रीकृष्णाचं स्मरण ती शक्ती करून देते. अंतरंगा म्हणजे आपण जाणतो की श्रीकृष्ण जे आहेत त्यांचा जो सत स्वरूप आहे त्याचं आपल्याला सदैव स्मरण राहतं. ते जे आनंद स्वरूप आहे हे पण याचं स्मरण राहतं. आणि ते जे ज्ञान स्वरूप आहे ते सुद्धा सच्चित आनंद. हे ज्या 3 शक्त्या आहेत त्याचं स्मरण आपल्याला सदैव राहतं. तर अशा तऱ्हेने श्रीकृष्णाने शिला प्रभुपादांनी श्रीकृष्णांच्या शक्त्यांचं वर्णन केलंय. हात वर केलाय का सायली माताजी? हो माताजी, ते मला हे नीट कळलं नाही, मार्जिनल पोटेन्सीचं. तर मार्जिनल डॉमिनेटिंग डेमिगॉड काय आहेत? तट म्हणजे काय असतो की आपण नदी किनारी उभं राहिलो तर आपला पाय कधीतरी पाण्याखाली जाऊ शकतो. जर लाट आली तर आपला पाय पाण्याखाली जाऊ शकतो आणि लाट जेव्हा परत जाते तेव्हा आपला पाय जमिनीवर असतो. तर आपल्याला चॉईस असतो की पाय आपण कुठे घालायचा. पाण्यात पण घालू शकतो किंवा जमिनीवर पण ठेवू शकतो. त्याचप्रमाणे आता जे सूर आहेत किंवा जे मानव आहेत यांना चॉईस दिला जातो की तुम्हाला कुठे जायचंय. तुम्हाला कृष्णाकडे जायचंय, हा आपला चॉईस आहे. बाय आवर ओन चॉईस वी कॅन गो टू कृष्णा. बाय आवर ओन चॉईस वी कॅन गो अवे फ्रॉम कृष्णा. वी कॅन गो टू माया. म्हणून आपल्याला मार्जिनल पोटेन्सी म्हटलंय किंवा तट म्हटलंय, तटस्थ शक्ती. डॉमिनेटिंग डेमिगॉड्स काय ते मला कळलं. डॉमिनेटिंग डेमिगॉड्स म्हणजे जे सूर आहेत जे या भौतिक जगाचं ऍडमिनिस्ट्रेशन करतायत. उदाहरणार्थ सूर्य आपल्याला काय देतायत, सूर्यप्रकाश देतायत. वरुण देव किंवा इंद्र आपल्याला पाऊस देतायत. मरुदेव त्यांच्यामुळे ही हवा आहे आणि इकडून तिकडे वाहते. तर हे सगळे यांना म्हटलंय डॉमिनेटिंग डेमिगॉड्स किंवा आपण मुख्य डेमिगॉड्स असं म्हणूया, मुख्य सूर. ओके, थँक्यू. हरे कृष्ण.
हा, तर आता इकडे जरी कृष्ण आणि कृष्णाच्या ज्या शक्त्या आहेत त्या अभिन्न आहेत, किंवा आपण असं म्हणूया कृष्ण आणि त्यांच्या शक्तींमध्ये फरकच नाहीये असं जर आपण म्हटलं. पण असं म्हणता कामा नये की आता मी उदाहरण दिलं अग्नीच्या दोन शक्त्या, एक म्हणजे हीट आणि दुसरा म्हणजे लाईट, प्रकाश आणि उष्णता, या दोन शक्त्या झाल्या. आपण असं नाही मानलं पाहिजे, ते जरी अभिन्न आहेत आणि त्या वन कम्प्लीट युनिट, आपण असं नाही म्हटलं पाहिजे जी उष्णता म्हणजेच अग्नी आहे असं मी म्हटलं तर हे जे सांगते ते बरोबर आहे का? की जी हीट आहे, हीट इज इक्वल टू फायर असं म्हटलं तर हे बरोबर आहे का? किंवा लाईट म्हणजे फायरच आहे, हे बरोबर आहे का? सांगा. नाही. नाही, हे बरोबर नाही. म्हणजे जसं आपण इंग्लिश मध्ये म्हणतो फायर बर्न्स, हा, फायर बर्न्स, तर फायर म्हणजे त्यात काय जाणलं पाहिजे, फायर आणि बर्निंग हे एकच आहे. विदाउट बर्निंग देयर इज नो फायर. पण फायर किंवा अग्नी हा उगम आहे, आणि जे बर्निंग आहे म्हणजे जे जळतंय हे त्या सोर्सची ऍक्शन आहे. म्हणजे उगम म्हणजे फायरची ऍक्शन काय आहे, बर्निंग, किंवा आपण म्हणूया बर्निंग इज अ प्रॉपर्टी ऑफ फायर. पण इकडे आपल्याला समजतं की ते जरी सेम असेल, हा, त्यांच्यामध्ये फरक नाहीये, ते दोन्ही शक्त्या अभिन्न आहेत, तरी आपण असं म्हणू शकत नाही की लाईट इज फायर किंवा प्रकाश म्हणजे हेच अग्नी आहे. तर हे आपल्याला समजलं पाहिजे. आपल्याला समजलं नाही तर आपण जेव्हा हे उपनिषद वाचतो त्याचा अर्थ समजून घेतो, नाही समजला तर कोणाला तरी विचारतो. असं विचारून आपण आपल्या शंका दूर केलेल्या पाहिजे, दूर करून आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि परत मी सांगते की आपला जो इंटेलिजन्स आहे तो खूप लिमिटेड आहे, त्याच्यामुळे आपण त्या अनलिमिटेडला समजू शकत नाही, त्याच्याच कृपेने आपण समजू शकतो. मग त्याची कृपा आपण कशी मिळवायची हे आपल्याला शिला प्रभुपादांनी सांगितले की तुम्ही त्या परमसत्याची, कृष्णाची जेव्हा पूर्ण तऱ्हेने त्याला शरण जाऊन त्याची प्रेममय भक्ती सेवा करता, तेव्हा मात्र तुम्ही त्याला जाणू शकता. मग आता कृष्णाची भक्ती कशी करायची, हा, तर तेही आपल्याला शिला प्रभुपादांनी इकडे सांगितलेलं आहे. आता इकडे त्यांनी उदाहरण दिलंय की एक बेडूक आहे आणि तो विहिरीमध्ये राहतो, आणि एक दिवस त्याचा मित्र येतो, सागरातून येतो, आणि तो म्हणतो तू कुठे राहतोयस, एका छोट्याशा डबक्यात राहतोयस. तर त्याला असं वाटतं मी केवढ्या मोठ्या विहिरीत राहतोय. तर तो म्हणतो तू कुठे राहतोयस? मग तो सांगतो मी सागरात राहतो. मग हा म्हणतो सागर म्हणजे काय, की मी जे राहतोय विहिरीपेक्षा डबल असेल, 10 पट असेल, 100 पट असेल. पण त्याच्या पलीकडे तो विचार करू शकत नाही की सागर म्हणजे विहिरीची जर कंपॅरिझन केलं तर त्याच्यामध्ये अनलिमिटेड जल आहे, हे तो ज्याप्रमाणे समजू शकत नाही, त्याचप्रमाणे आपल्या लिमिटेड इंटेलिजन्सनी, लिमिटेड बुद्धीने आपण कृष्णाला किंवा त्या परम सत्याला जाणू शकत नाही. हे बघा इकडे 10.2 त्यांनी श्लोक सांगितले की जे सूरगण आहेत, जे देवदेवता ऋषीगण आहेत, महर्षी आहेत, ते सुद्धा कृष्णाला जाणू शकले नाही, कारण कृष्ण हा त्यांच्या उगमस्थानी आहे. बरं, आता मी तुम्हाला सांगितलं की कृष्ण कृपेनेच आपण कृष्णाला जाणू शकतो. मग ती प्रक्रिया काय आहे, आपण त्याला कसं जाणू शकतो? आता आपण कृष्णाचे अंश आहोत,
ममे वांशो जीवलोके जीवभूत सनातनः 15.7. तर आपण कृष्णाचे अंश आहोत हा. आणि आपल्यामध्ये सुद्धा खूप कमी प्रमाणात कृष्णामध्ये जे काही गुण आहेत आपल्यामध्ये सुद्धा आहेत, पण ते खूप लिमिटेड आहेत. आणि आपण कधीच त्या पूर्णाशी आपली तुलना कधीच होऊ शकत नाही. आपण नेहमी अंशच राहतो, नॉट द होल. मग आता आपल्याला जर कृष्णापर्यंत जायचंय, कृष्णाची कृपा हवी असेल, तर आपल्याला काय करायचंय? प्रभुपादांनी सांगितलंय, बी अ पार्ट, नॉट अ पार्ट. बी अ पार्ट म्हणजे काय? की तुम्ही कृष्णाशी ऑलवेज कनेक्टेड राहा. बी अ पार्ट ऑफ कृष्णा, बी कनेक्टेड टू कृष्णा. बी नॉट अ पार्ट म्हणजे कधी कृष्णापासून तुम्ही डिस्कनेक्ट होऊ नका. म्हणजे काय आहे की तुम्ही स्वतंत्रपणे जीवन जगण्याचा प्रयत्न करू नका. डोंट लिव्ह इंडिपेंडेंटली ऑफ कृष्णा. आणि जर तसं आपण राहिलो तर मग काय होतं की आपण दुःख सागरात सारखे गटांगळ्या खातो. आपल्याला अनेक संकटांच्या सामोरे जावं लागतं आणि आपल्याला त्रास पण खूप होतो. हे का होतं? आता 15.7 या श्लोकामध्ये लिहिलेलं आहे, ममे वांशो जीवलोके जीवभूत सनातनः मन षष्टानी इंद्रियाणी प्रकृतीस्थानी कर्षती. आता जेव्हा तुम्ही इंडिपेंडेंटली राहता, इंडिपेंडेंट ऑफ कृष्णा, काय होतं? कर्षती म्हणजे काय? फ्रिक्शन चालू होतं. का फ्रिक्शन चालू होतं? कारण आपला जो आत्मा आहे तो लिमिटेड आहे, फायनाईट आहे, तो अणू आहे, कृष्ण विभू आहे. तर अणु असल्यामुळे आपल्या आत्म्याची पॉवर पण लिमिटेड आहे. तुम्ही ऍग्री करता? समजतं ना तुम्हाला? आपली पॉवर नेहमी लिमिटेड आहे, ती हो. कधीच इन्फायनाईट असू शकणार नाहीये. पण मन जे आहे ना आपलं, त्या मनाला अनलिमिटेड त्याला आकांक्षा आहेत, अनलिमिटेड डिझायर्स, अनलिमिटेड इच्छा आहेत, असंख्य इच्छा आहेत. आणि त्याच्यामुळे जो आत्मा आहे तो मनाच्या इच्छा पुरवताना थकून जातो किंवा त्याची एनर्जीज डिप्लीट होते. आणि त्या फ्रिक्शनचं त्यांनी हे सांगितलेलं आहे. लक्षात येत आहे ना तुम्हाला? आता इकडे बी अ पार्ट ऑफ कृष्णा, नॉट अ पार्ट. म्हणजे याचा अर्थ काय होतो की आपल्यामध्ये प्रत्येकांमध्ये कुठली ना कुठली तरी एक टॅलेंट आहे. असा कोणच नाहीये माणूस जो टॅलेंटेड नाहीये. कारण ही जी टॅलेंट आपल्यामध्ये आहे ती कृष्णापासून आलेली आहे. तर जेव्हा ही टॅलेंट, आपल्यामध्ये असलेली टॅलेंट आपण कृष्णासाठी वापरतो किंवा कृष्णाकडे ती टॅलेंट समर्पित करतो, तेव्हा काय होतं? तेव्हा आपल्याला सुद्धा आनंद मिळतो आणि आपण दुसऱ्यांची सुद्धा सेवा करू शकतो, दुसऱ्यांना सुद्धा आनंद देऊ शकतो. आणि अशा तऱ्हेने जेव्हा आपण कृष्णाकडे कनेक्ट होतो, त्यांनीच आपल्याला टॅलेंट दिलेला आहे. तुम्हाला 7.8 भगवद्गीतेमध्ये काय सांगितलेलं आहे? लक्षात आहे? विविध सांगितलंय की सूर्य आणि चंद्रामधला प्रकाश मीच आहे, पाण्यातला रस मीच आहे. आठवतं का तुम्हाला काय सांगितलंय ते? 7.7 मी वाचते त्याचा. आय एम द ॲबिलिटी इन मॅन. एक मिनिट बघते. माताजी 7.8 रसोहम अप्सु कौंतेय. हे कौंतेया, पाण्यावरील रस मी आहे, चंद्र आणि सूर्याचा प्रकाश मी आहे, वैदिक मंत्रातील ओंकार मी आहे, आकाशातील शब्द मी आणि मनुष्यामधील सामर्थ्य मी आहे.
सामर्थ्य म्हणजे इकडे ॲबिलिटी किंवा टॅलेंट हा मी आहे. एक मिनिट. हॅलो. यांच्या माणसांमधला जी ॲबिलिटी आहे, जे सामर्थ्य आहे ते मी आहे. मग आपल्याला काय केलं पाहिजे की आपल्यामधला जो टॅलेंट आहे तो कृष्णाकडे वळवला पाहिजे आणि अशा तऱ्हेने आपण त्यांनी दिलेलाच टॅलेंट त्याला परत देतोय. म्हणजे तुम्ही आता बघितलंय का, गंगेची पूजा जी लोक करतात ती कशी करतात? गंगेचं जल घेतात आणि परत गंगेलाच अर्पण करतात. बघितलंय ना तुम्ही असं? हो सांगा माताजी. बरं. हो माताजी. बघितलंय ना? तर त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा दिलेला टॅलेंट जेव्हा पूर्ण तऱ्हेने आपण कृष्णाला अर्पण करतो तेव्हा हे जे इकडे श्रीला प्रभुपाद म्हणतात ना, बी अ पार्ट, बी नॉट अ पार्ट. वेगळं राहू नका, कृष्णाशी डिस्कनेक्टेड राहू नका. तुम्हाला दिलेलं टॅलेंट, आता आपण काय करतो, आपल्याला जे टॅलेंट दिले ते आपण त्याचा उपयोग स्वतःसाठी करतोय, कृष्णासाठी करत नाहीये. आणि मग काय होतंय की आपल्याला त्याच्यातून आनंद मिळतच नाहीये. मिळाला जरी आनंद तरी तो क्षणभंगूर असतो. तर अशा तऱ्हेने हे जे हा जो श्लोक आहे त्याच्याबद्दलचं हे सर्व डिस्क्रिप्शन आहे. श्रीला प्रभुपादांनी जे काय सांगितलंय ते. बरं, आता परफेक्ट नॉलेज. परफेक्ट नॉलेज म्हणजे काय? परफेक्ट नॉलेज म्हणजे की ज्याप्रमाणे अग्नी, मग अग्नीबद्दलचं नॉलेज म्हणजे काय, की अग्नी म्हणजे काय हे जाणून घेणे. अग्नीच्या ज्या शक्त्या आहेत म्हणजे प्रकाश आणि उष्णता याच्याबद्दल माहिती करून घेणे. आणि ते जे आता आपल्याला माहितीये की लाईट आणि हीट याच्यावर फिजिक्समध्ये जर तुम्ही बघितलं तर अख्खे धडेच्या धडे आहेत. म्हणजे आपल्याला हीटचा आणि लाईटचा उपयोग कसा आपण करून घेऊ शकतो हे सगळं फिजिक्समध्ये आहे. हा, तर म्हणजे तो सोर्स आहे ही अग्नी आहे. त्याचप्रमाणे कृष्ण हा उगम आहे, कृष्णाच्या शक्त्या आहेत आणि त्याच्या शक्त्या कशी कामं करतात तर ते कृष्णाच्या इच्छेप्रमाणे कार्यरत असतात. तर ते सर्व जाणून घेणे याला आपण म्हणतो परफेक्ट नॉलेज. तर हे सुद्धा श्रीला प्रभुपादांनी त्यांच्या तात्पर्यामध्ये दिलंय. आणि इकडे त्यांनी दाखवलंय की त्यांचा उपयोग सुद्धा कसा केला जातो, की तीच इलेक्ट्रिसिटी जी आहे ती जेव्हा हीटर मधून बाहेर येते तेव्हा पूर्ण रूम जी आहे ती गरम होते आणि तीच जी इलेक्ट्रिसिटी आहे पंख्यातून किंवा AC मधून जेव्हा बाहेर येते तेव्हा आपल्याला काय होतं, त्या खोलीमध्ये थंड वाटतं. आता हा झालाय. तुम्हाला काही प्रश्न आहेत का? मी हे करते जरासं स्टॉप शेअर करते.